नमस्कार, खमंग किचन्समध्ये आपले स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण कर्ली फ्राय. त्यासाठी आपण एक कर्ली घेतलेली आहे. इथे आपण लाल तिखट घेतलेले आहे, हळद, मीठ, लसूण, गरम मसाला. इथे आपण लसूण ठेचून वापरणार आहोत. आपण कर्ली तळण्यासाठी मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी 3 ते 4 चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद, गरम मसाला आणि चवीपुरते मीठ घेणार आहोत. आता हे सगळं एकत्र करून घेऊया. आपला मसाला तयार झालेला आहे. आपण तो आता कर्लीला लावून घेऊया. या प्रकारे सगळ्या साईडून आपण मसाला लावून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळ्या तुकड्यांना मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. त्यासाठी तव्यात तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर आपण जे लसूण ठेचून घेतलेले आहे ते तव्यात टाकणार आहोत. लसूण आपण तव्यात सगळीकडे पसरून घेणार आहोत. लसूण परतून झाल्यानंतर आपण त्यात तुकड्या टाकून घेणार आहोत. जसं तेल असेल तसं आपण त्यात तुकडी टाकून घेणार आहोत. तेल सरकत सुद्धा टाकले तरी चालते. अशा प्रकारे आपण सगळ्या तुकड्या तव्यात ठेवल्या आहेत. जर तेल कमी वाटत असेल तर आपण बाजूने तेल थोडं सोडू शकतो. आपण 2 मिनिटे यावर झाकण ठेवून घेणार आहोत.
2 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया. आता आपण एक साईडून उलटून घेणार आहोत. तवा थोडा वाकडा करूनच आपण ते उलटून घेणार आहोत, म्हणजे तेल सगळीकडे येईल. अशा प्रकारे आपण सगळ्या तुकड्या उलटून घेतलेल्या आहेत. आता साधारण 4 ते 5 मिनटं आपण परत असे शिजून देणार आहोत. आता आपण परत दुसऱ्या साईडून तुकड्या पलटी मारून घेणार आहोत. आपण 2 मिनटं परत शिजून घेतलेले आहेत. छान आता तुकड्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत. त्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आपली कर्लीची मच्छी फ्राय करून झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला जरूर कळवा. तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.